विद्यार्थी मित्रांनो, इतिहासाच्या 12वी कला या तासिकेत आपलं मनपूर्वक स्वागत आहे. मित्रहो, आपण आज शिकणार आहोत चौथं प्रकरण, वसाहतवाद आणि मराठी. वसाहतवाद ही संकल्पना आपण यापूर्वी शिकलेली आहे, तरी सुद्धा आपण त्यावरती एक नजर टाकूया. बलाढ्य देश हे विविध भूप्रदेशात स्थलांतर करू लागलेले आहेत आणि त्या ठिकाणी त्यांनी आपल्या वसाहती स्थापन केलेल्या आहेत. स्वतःच्या सामर्थ्याच्या जोरावर अशा या बलाढ्य देशांनी ठिकठिकाणी आपला वसाहतवाद हा निर्माण केलेला आहे. हे वसाहतवादी जलमार्गे भारतामध्ये आलेले आहेत. आपल्याला तर माहितीच आहे, पोर्तुगीज खलाशी वास्को द गामा हा जलमार्गे कालिकत या ठिकाणी येऊन पोहोचलेला होता आणि त्यानंतर मग नुसते पोर्तुगीजच या ठिकाणी आलेले नाहीत, तर पोर्तुगीज, डच, फ्रेंच, इंग्रज हे युरोपीय भारतामध्ये वसाहतवाद करण्यास आलेले आहेत. त्याबरोबरच सिद्धी आणि अफगाण हे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. त्यांनी वसाहतवाद हा निर्माण केलेला आहे. असा हा वसाहतवाद आणि मराठे यांचा संबंध काय होता, त्यांचा कसा संघर्ष झाला, हे आपल्याला या प्रकरणात शिकायचे आहे. तत्पूर्वी आपण मराठा सत्ता नेमकी काय होती याविषयी थोडस जाणून घेऊयात. मराठा सत्तेविषयी माहिती नाही असं कोणी असणारही नाही, परंतु तरी सुद्धा आपण या ठिकाणी नजर टाकूयात. छत्रपती शिवाजी महाराजांनी मराठा सत्तेची स्थापना केलेली होती. राजमाता जिजाऊ यांनी शिवबाला स्वप्न दाखवलेलं होतं, स्वतःच्या देशी स्वतःचा राजा, आणि त्या दृष्टिकोनातून हे स्वप्न बघत बघत शिवाजी महाराजांनी हिंदवी स्वराज्याची स्थापना केलेली आहे. इसवी सन 1674 छत्रपती शिवाजी महाराजांनी राज्याभिषेक करून घेतलेला आहे आणि मराठा सत्ता ही कायदेशीर दृष्ट्या स्थापन झालेली आहे. अशा पद्धतीने शिवाजी महाराजांच्या नंतर छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती राजाराम महाराज, महाराणी ताराबाई, त्याशिवाय छत्रपती शाहू यांनी मराठ्याचं राज्य हे सुरक्षित ठेवलेलं आहे. यानंतर पेशवे पद हे निर्माण झालेलं आहे. बाळाजी विश्वनाथ हे पहिले पेशवे निर्माण झालेले आहेत आणि त्यानंतर मग पेशव्यांच्या काळात सुद्धा मराठ्यांची सत्ता ही स्थिर राहिलेली आहे. मात्र नानासाहेब पेशवे, रघुनाथराव, दुसरा बाजीराव यांनी इंग्रजांशी करार मदार केलेले आहेत आणि मराठा सत्ता ही लयास गेलेली आहे. तर अशा प्रकारचे हे मराठा सत्तेविषयीची असलेली थोडीशी माहिती आहे. तर असे हे प्रभावी मराठी आहेत, शक्तिशाली मराठी आहेत. त्या काळामध्ये मराठा ही पॉवरफुल सत्ता असलेली आपल्याला दिसून येते. अशा या मराठ्यांचा वसाहतवाद यांच्याशी कसा संघर्ष झाला, त्यांचा कसा संबंध आला, मराठ्यांनी या वसाहतवाद्यांना जोरदारपणे कसे उत्तर दिलेले आहे, त्यांचा समाचार घेतलेला आहे, त्यांचा प्रतिकार केलेला आहे, हे आपण या पाठामध्ये लक्षात घेणार आहोत. तर सर्वप्रथम शिवाजी महाराज या ठिकाणी आपल्याला इथं लक्षात घ्यायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी परकीयांचे जे छुपे हल्ले आहेत ते ओळखलेले आहेत. तसंच ह्या परकीयांनी जी घुसखोरी केलेली आहे ती सुद्धा त्यांनी ओळखलेली आहे आणि ती ओळखून त्याला प्रतिकार केलेला आहे. उदाहरणार्थ आपण पोर्तुगीजांचं उदाहरण घेऊयात. बघा, पोर्तुगीज हे कधी मराठ्यांना मदत करायचे तर कधी मराठ्यांच्या विरोधात मराठ्यांच्या शत्रूला मदत करायचे. तर अशा प्रकारचे जे छुपे हल्ले आहेत ह्या वसाहतवाद्यांचे, हे छुपे हल्ले छत्रपती शिवाजी महाराजांनी ओळखलेले होते आणि ते ओळखून त्याला प्रतिकार केलेला आहे. नंबर 2 आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी या वसाहतवाद्यांच्या विरोधात नौदल आरमार उभं केलेलं आहे. इतिहासात समीकरणच आहे की ज्याची समुद्रावरती सत्ता आहे, वर्चस्व आहे, त्याचा राजकारणामध्ये हा गवगवा असतो. तर अशा प्रकारचं नाविक दल समुद्रावरती निर्माण करणं आणि आपलं वर्चस्व प्रस्थापित करणं हे महत्वपूर्ण होतं आणि त्या दृष्टिकोनातून छत्रपती शिवाजी महाराजांनी आरमार हे निर्माण केलेलं आहे. नंबर 3 आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी जलदुर्ग बांधलेले आहेत.
तर बघा, इंग्रज आहेत, पोर्तुगीज आहेत, याच्याकडे सामर्थ्यशाली असं आरमार आहे आणि त्यामुळं जलदुर्ग बांधणे हे गरजेचं होतं. तर अशा प्रकारचे जलदुर्ग शिवाजी महाराजांनी आपल्या शत्रूंचा बंदोबस्त करण्यासाठी बांधलेले आहेत. उदाहरणार्थ सिंधुदुर्ग आहे, जंजिरा आहे, ही याची उत्तम उदाहरणे आहेत. चौथा मुद्दा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी या वसाहतवाद्यांना विरोध करण्यासाठी अतिशय महत्वपूर्ण हा मुद्दा आहे, प्रखरपणे विरोध केलेला आहे इंग्रजांसारख्या शत्रूला, हे इथं आपल्या लक्षात येते. तर पहा, इंग्रजांचा मिठाचा जो व्यापार आहे, हा इंग्रजांचा मिठाचा व्यापार नष्ट व्हावा म्हणून मिठाच्या व्यापारावर जकात बसवलेली आहे. स्वराज्यातील मीठ लोकांनी खरेदी करावं यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांनी इंग्रजांचं मीठ घेणारे जे लोक आहेत त्या इंग्रजांच्या मिठाच्या व्यापारावर जकात बसवलेली आहे. याशिवाय वाहतुकीचा खर्च, जकातीचा खर्च यामुळं इंग्रजांचं मीठ घेणं व्यापाऱ्यांना परवडत नव्हतं आणि म्हणून स्वराज्यातच मिठाची खरेदी करू लागलेली आहे. तर अशा पद्धतीनं इंग्रजांचा व्यापार मोडून काढण्यासाठी या ठिकाणी मिठाच्या व्यापारावर जकात ही बसवलेली आहे. हे अतिशय सडेतोड उत्तर इंग्रजांच्या वसाहतवादास शिवाजी महाराजांनी दिलेलं आपल्याला दिसून येतं. तर अशा पद्धतीने शिवाजी महाराजांनी परकीयांचे छुपे हल्ले, घुसखोरी ओळखून त्याला प्रतिकार केलेला आहे. नाविक दल उभारलेला आहे, जलदुर्गाची निर्मिती केलेली आहे, इंग्रजांचा मिठाचा व्यापार मोडीत काढलेला आहे आणि ह्या वसाहतवाद्यांना प्रखर अशा प्रकारचं उत्तर दिलेलं आहे. यापुढचे छत्रपती आहेत संभाजीराजे. संभाजी महाराजांनी सुद्धा पोर्तुगीजाविरुद्ध तीव्र संघर्ष केलेला आहे. गोवा या ठिकाणी पोर्तुगीजांना त्यांनी जेरीस आणलेला आहे. यानंतर चिमाजी आप्पा. तर हे चिमाजी आप्पा कोण आहे? पहा, पेशवे पद हे मराठ्यांच्या राजवटीत निर्माण झालं. छत्रपती शाहू यांच्या काळात पेशवे पद हे निर्माण झालेलं आहे. मगाशीच सांगितल्याप्रमाणे की बाळाजी विश्वनाथ हे पहिले पेशवे आहेत आणि त्यानंतर बाजीराव पहिले किंवा थोरले बाजीराव हे पेशवे झालेले आहेत. तर अशा ह्या थोरल्या बाजीरावांचे बंधू म्हणजे चिमाजी आप्पा आहेत आणि ह्या चिमाजी आप्पांनी वसई या ठिकाणी पोर्तुगीजांचा बंदोबस्त केलेला आहे. वसई या ठिकाणी त्यांचा जबरदस्त पराभव केलेला आहे. वसईचा किल्ला हा त्यांनी जिंकून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने इथे आपण छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज, चिमाजी आप्पा यांनी इंग्रजांच्या वसाहतवादाला कशा प्रकारचं सडेतोड उत्तर दिलेलं आहे हे लक्षात घेतलेलं आहे. यानंतर आपण इथं आणखी एक महत्वपूर्ण वाक्य लक्षात घेणार आहोत आणि ते म्हणजेच की ह्या सर्व प्रतिकारानंतर आपल्या लक्षात येते की मराठ्यांची सत्ता ही इतकी पॉवरफुल सत्ता होती म्हणून असं म्हटलं जायचं की तत्कालीन काळात ह्या वसाहतवाद्यांना प्रत्युत्तर देणारी किंवा जबरदस्त विरोध करणारी जर कोणती सत्ता असेल तर ती म्हणजे मराठ्यांची सत्ता नव्हे तर त्या काळातील एकमेव सत्ता म्हणून मराठ्यांच्या सत्तेचा विचार हा केला जात होता. एकमेव या वसाहतवाद्यांना विरोध करणारी मराठा सत्ता ही त्या काळात असलेली आपल्याला दिसून येते. इतकी शक्तिशाली ही मराठ्यांची सत्ता असलेली आपल्या लक्षात येते. या पुढील घटक आहे मराठी सत्तेचे वसाहतवाद विरोधी धोरण. तर भारतामध्ये पोर्तुगीज, डच, फ्रेंच, इंग्रज हे आलेले आहेत आणि त्यांचं व्यापार विषयक धोरण कसं होतं, त्यांचा वसाहतीचा प्रवास कसा होता हे आता इथं आपण लक्षात घेऊया. तर त्यांचा प्रवास तराजू, तलवार, तख्त अशा स्वरूपात राहिलेला आहे. तराजू, तलवार, तख्त ही संकल्पना काय आहे हे जरा आपण लक्षात घेऊ डिटेलमध्ये. तर बघा, इथं आहे तराजू म्हणजे व्यापार. या ठिकाणी ह्या वसाहतवाद्यांनी वसाहती स्थापन केलेल्या आहेत. आपला इथे व्यापार स्थापन केलेला आहे.
उदाहरणार्थ आपण इंग्लंड आणि भारताचं उदाहरण घेऊयात. या ठिकाणी इंग्रजांनी भारतामध्ये ईस्ट इंडिया कंपनीची स्थापना केली, म्हणजेच व्यापार सुरू केलेला आहे. याशिवाय पुढचा घटक आहे तलवार. वसाहतवाद्यांनी ज्या ज्या ठिकाणी ते गेलेले आहेत तिथलं वातावरण त्यांनी पाहिलेलं आहे. आपण दुसरं प्रकरण शिकत असताना शिकलेलंच आहे. युरोपीय वसाहतवादी यांनी वेगवेगळ्या ठिकाणी स्थलांतर केलेलं आहे, तिथल्या स्थानिकांना हुसकावून लावलेलं आहे, त्यांच्या कत्तली केलेल्या आहेत प्रसंगी, हे आपण शिकलेलं आहे. तर अशा प्रकारे वसाहतवादी जिथे जिथे जातील तिथे तिथे ते लढाई करायची, संघर्ष करायचे, म्हणजेच तलवार या ठिकाणी इथं महत्वाचे आहे. आता ज्याप्रमाणे भारतात ईस्ट इंडिया कंपनी व्यापार करण्यासाठी स्थापन झालेली आहे, त्याचप्रमाणे इथे भारताचा अभ्यास करून ह्या ईस्ट इंडिया कंपनीने संघर्ष करण्यास सुरुवात केलेली आहे. इतिहासामध्ये आपण प्लासीची लढाई, बक्सारची लढाई, अशा प्रकारचे विविध संघर्ष शिकलेले आहेत. त्यानंतरच पुढचं त्यांचा प्रवास होता, धोरण होतं तख्त. तर अशा प्रकारच्या लढाया करायच्या आणि लढाया केल्यानंतर त्याच्याकडे आरमार होतं, त्याच्याकडे सामर्थ्य होतं आणि ह्या सामर्थ्याच्या बळावर त्यांनी विविध भूप्रदेशात सत्ता स्थापन केलेली आहे, वर्चस्व स्थापन केलेलं आहे, म्हणजेच तख्त हे प्राप्त केलेलं आहे, सिंहासन प्राप्त केलेलं आहे. भारताचं उदाहरण घ्यायचं झालं तर इसवी सन 1857 साली भारतीय स्वातंत्र्य समर झालेला आहे आणि ह्या 1857च्या उठावामध्ये इंग्रजांना विजय मिळवलेला आहे आणि मिळालेल्या विजयानंतर इंग्रजांनी भारतावरती आपली सत्ता ही प्रस्थापित केलेली आहे. ब्रिटिश पार्लमेंटचं वर्चस्व प्रस्थापित केलेलं आहे. तर तराजू, तलवार, तख्त म्हणजेच प्रथम व्यापार करायचा, व्यापार करत करत तिथलं वातावरण अनुभवायचं आणि त्यानंतर त्याच भूप्रदेशात लढाया करायच्या आणि लढाया केल्यानंतर विजय प्राप्त करायचा, अशा प्रकारचं हे धोरण, अशा प्रकारचा हा प्रवास वसाहतवाद्यांचा राहिलेला आहे. तर भारतामध्ये सर्वप्रथम आलेले आहेत पोर्तुगीज. आता हे जे पोर्तुगीज आहेत, या पोर्तुगीजाविषयी खास अशा प्रकारची एक वेब मी इथं तयार केली आहे, आकृती तयार केलेली आहे आणि या आकृतीच्या आधारे आपण माहिती घेऊयात की पोर्तुगीजाविषयी खास काय होतं. तर भारतामध्ये सर्वप्रथम कोणते युरोपीय आले असतील तर ते आहेत पोर्तुगीज. पहा, या ठिकाणी फिरंगी हा शब्द लिहिलेला आहे. तर तत्कालीन मराठी कागदपत्रामध्ये पोर्तुगीजांचा उल्लेख हा फिरंगी आलेला आहे. सर्वप्रथम पोर्तुगीजांना फिरंगी असं म्हटलं गेलेलं आहे आणि कालांतराने सर्वच युरोपियनांना फिरंगी असं म्हटलं जाऊ लागलेलं आहे. त्यानंतर इथे शब्द आहे फिरंगाड. फिरंगाड म्हणजे काय तर पोर्तुगीजांच्या ताब्यातील भूप्रदेश याला फिरंगाड असं म्हटलं गेलेलं आहे. आणि त्यानंतर आकृतीत आपल्याला दिसत आहे फिरंग. फिरंग काय आहे तर पोर्तुगीज लोकांनी जी तलवार तयार केली होती त्या तलवारीला फिरंग असं म्हटलेलं आहे. याच पद्धतीने पुन्हा एकदा आपण लक्षात घेऊयात, भारतामध्ये सर्वप्रथम पोर्तुगीज आलेले आहेत. पोर्तुगीजांचा तत्कालीन मराठी कागदपत्रामध्ये उल्लेख हा फिरंगी असा आलेला आहे आणि त्यानंतर मग सर्वच युरोपियनांना फिरंगी असं म्हटलं जाऊ लागलेलं आहे. पोर्तुगीजांच्या ताब्यातील जे भूप्रदेश आहेत त्या भूप्रदेशांना फिरंगाण असं म्हटलं गेलेलं आहे आणि फिरंग म्हणजेच पोर्तुगीजांनी तयार केलेली तलवार आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला जे वस्तुनिष्ठ प्रश्न आहेत त्या वस्तुनिष्ठ प्रश्नामध्ये अशा प्रकारचे प्रश्न विचारले जाऊ शकतात की भारतामध्ये सर्वप्रथम डॅश डॅश आलेले होते. त्यावेळेस त्याचं उत्तर आहे भारतामध्ये सर्वप्रथम पोर्तुगीज आलेले होते. किंवा फिरंग म्हणजे काय, आपल्याला इतिहासाच्या नवीन प्रश्नपत्रिकेत नावे लिहा, ऐतिहासिक ठिकाण, स्थळ, घटना, तर यांची नावे लिहा, अशा प्रकारचा एक प्रश्न आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला प्रश्न विचारला जाऊ शकतो पोर्तुगीजांनी तयार केलेली तलवार
आणि पुढे डॅश दिला जातो, तर त्या ठिकाणी आपल्याला उत्तर लिहावं लागतं फिरंग. पोर्तुगीजांनी तयार केलेली तलवार फिरंग. याशिवाय असाच प्रश्न विचारला जाऊ शकतो, पोर्तुगीजांच्या ताब्यातील भूप्रदेश डॅश. तर पोर्तुगीजांच्या ताब्यातील भूप्रदेश म्हणजेच फिरंगाण. तर अशा पद्धतीने पोर्तुगीजांविषयी खास या आकृतीद्वारे आपण इथे हा अभ्यास केलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, जाणून घ्या हे सदर आपल्याला आहे आणि त्यामध्ये आपल्याला युरोपीय व्यापाऱ्याविषयी आज्ञापत्रातील छत्रपती शिवाजी महाराजांचे विचार काय आहेत. आज्ञापत्र हा ग्रंथ आहे आणि यामधील विचार काय आहेत हे लक्षात घ्यायचे आहे. तत्पूर्वी एक बाब लक्षात घ्या की हा घटक फक्त आपल्याला अंतर्गत मूल्यमापन या परीक्षेसाठीच आहे. कोविड-19 यामुळे अभ्यासक्रमात कपात करण्यात आलेली आहे आणि म्हणून हा घटक आपली जी वार्षिक परीक्षा 80 गुणांची होते त्या 80 गुणांच्या प्रश्नपत्रिकेत या घटकावरती प्रश्न विचारले जाणार नाहीत. मात्र 20 गुणांची जी अंतर्गत मूल्यमापन परीक्षा होणार आहे त्यामध्ये यावरती तुम्हाला प्रश्न विचारले जाऊ शकतात. तर हे विचार काय आहेत आपण आता इथं लक्षात घेऊ आणि त्यानंतर तुम्हाला या आकृतीच्या द्वारे हे विचार समजून सांगितले जातील. छत्रपती शिवाजी महाराजांनी युरोपीय व्यापाऱ्यांना ओळखण्यात जी दूरदृष्टी दाखवली ती समकालीन राज्यकर्त्यामध्ये अभावानेच आढळते. युरोपीय व्यापाऱ्याविषयी आज्ञापत्रातील पुढील धोरण मननीय आहे. सावकारामध्ये पोर्तुगीज, इंग्रज, डच, डॅनिश लोक आहेत. हे व्यापारी नेहमीच्या सावकारासारखे नाहीत. हे लोक आपल्या देशातील राज्यकर्त्यांच्या मदतीने आपल्या भागात येतात. परदेशातील राज्यकर्त्यांना आपल्या देशात जागेचा मोह आहेच. येथील प्रदेशावर त्यांना राज्य करण्याची इच्छा आहे. युरोपीय व्यापारी सगळीकडे जात आहेत, आपला जम बसवत आहेत. युरोपीय व्यापारी हट्टी लोक आहेत. हाती घेतलेली जागा ते सोडणार नाहीत. प्रसंगी मृत्यू पत्करतील परंतु जागा सोडणार नाहीत. त्यांचे आणि आपले संबंध कामापुरते असू द्यावे. त्यांना जलदुर्गाजवळ अजिबात जागा देऊ नका. वखारीसाठी जागा देणे अपरिहार्य झाले तर त्यांना खाडीच्या तोंडाशी किंवा समुद्र किनारी जागा देऊ नका. जोपर्यंत हे लोक आपल्या मर्यादेत वागत आहेत तोपर्यंत त्यांची काळजी नाही. परंतु वेळ येताच हे लोक आरमार, तोफा, दारुगोळा यांच्याद्वारे आपली ताकद दाखवून देतात. आरमाराच्या मदतीने हे लोक बंदराच्या परिसरात नवीन जलदुर्ग निर्माण करतात. यासाठी त्यांना जागा न देणे दिल्यास समुद्र किनाऱ्यापासून लांब आणि गावाच्या जवळ द्यावी. ज्यायोगे गावात या लोकांच्या वखारीचा त्रास होणार नाही. त्यांना पक्क्या इमारती बांधू देऊ नका. अशा प्रकारे ते राहिले तर बरे, नाहीतर त्यांचा उपयोग काय. आपण त्यांच्या मार्गात आडवे येऊ नये, त्यांना आपल्या मार्गात आडवे येऊ देऊ नये. शत्रू मुलखात स्वारी केल्यास तेथे परकीय व्यापारी सापडल्यास त्यांच्याकडून दंड वसूल करावा. दंड घेतल्यावर त्यांना त्यांच्या स्थळी पाठवून द्यावे. शत्रूशी वागण्याची पद्धती या लोकांबरोबर वापरणे योग्य नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारचे आज्ञापत्रातील हे विचार आहेत आणि हे विचार आता आपण सारांश रूपाने या कृतीच्या द्वारे समजावून घेणार आहोत. तर बघा, हे युरोपीय लोक आहेत ज्यामध्ये पोर्तुगीज आहेत, डच आहेत, इंग्लंड आहेत इत्यादी. हे जे युरोपीय लोक आहेत हे कसे आहेत? हट्टी आहेत. ते सत्तेचा सर्व दूर प्रसार करतात.
विशेष म्हणजे हे लोक आपल्या राज्यकर्त्यांच्या मदतीने भारतामध्ये येतात. त्यांना या ठिकाणी जागेचा मोह आहे, त्यांना इथे स्थायिक व्हायचं आहे. याचा अर्थ असा आहे त्यांना या ठिकाणी स्थायिक व्हायचं आहे. बघा, दुसऱ्या प्रकारे शिकत असताना आपण युरोपीय वसाहतवाद शिकत असताना युरोप खंडातील जे वसाहतवादी आहेत ते इतर खंडामध्ये स्थलांतर करत होते. तिथल्या स्थानिकांना हकलून लावायचे, हुसकावून लावायचे, त्रास द्यायचे हे शिकलेलं आहे. म्हणजेच ह्या युरोपीय वसाहतवाद्यांचा उद्देश स्पष्ट होता की ज्या ज्या ठिकाणी वसाहती स्थापन करायच्या त्या त्या ठिकाणी तिथे स्थायिक व्हायचं. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी दूरदृष्टीने त्यांचा हा उद्देश जो आहे तो ओळखलेला आपल्या लक्षात येतो. जागेचा मोह त्यांना आहे आणि राज्य करण्याची त्यांची इच्छा आहे. यासाठी ते मृत्यू पत्करतील पण जागा सोडणार नाहीत. जलदुर्ग, खाडी, समुद्रकिनारी त्यांना जागा देऊ नये. आपल्याला माहितीच आहे की बंदर आहेत, आरमार आहे, हे युरोपीय वसाहतवादी जे आहेत त्यांच्याकडे अगोदरच सामर्थ्यशाली अशा प्रकारचं आरमार आहे आणि त्यांना जर अशा ठिकाणी जागा दिली तर ते भारतात सुद्धा आणखी प्रभावी होऊ शकतात. आणि त्यामुळेच जलदुर्ग, खाडी, समुद्रकिनारी या ठिकाणी त्यांना जागा देऊ नये. तर आरमार निर्माण करण्याची भीती शिवरायांना वाटलेली आहे आणि त्या दृष्टिकोनातून ते काय सांगतात की त्यांना जागा कुठे द्यायची, गावाजवळ त्यांना जागा द्यायची आहे जिथे आरमार, जलदुर्ग ते स्थापन करणार नाहीत. पक्क्या इमारती त्यांना बांधू देऊ नयेत. तसंच महाराजांनी सांगितलेलं आहे की आपण त्यांच्या मार्गात आडवे येऊ नये आणि त्यांना सुद्धा आपल्या मार्गात आडवे येऊ देऊ नका. शत्रू मुलखात परकीय व्यापाऱ्याकडून दंड वसूल करायचा आहे. तर अशा पद्धतीचे हे जे विचार आहेत हे विचार आज्ञापत्र या ग्रंथातील छत्रपती शिवाजी महाराज यांचे विचार आहेत. या विचारावरून महाराजांची दूरदृष्टी आपल्या लक्षात येते. मित्र हो, आता मगाशी तुम्हाला म्हटलं की 20 मार्काच्या अंतर्गत परीक्षेसाठी मूल्यमापनासाठी तुम्हाला प्रश्न विचारले जातात. तर हे प्रश्न कसे विचारले जातील हे आपण उदाहरणादाखल लक्षात घेऊयात. तर काय विचारलं जाईल? युरोपीय व्यापाऱ्याविषयी आज्ञापत्र ह्या ग्रंथातून कोणी विचार व्यक्त केले? तिथे उत्तर आहे छत्रपती शिवाजी महाराज. किंवा छत्रपती शिवाजी महाराज यांनी युरोपीय व्यापाऱ्याविषयी कोणत्या ग्रंथातून विचार व्यक्त केलेले आहेत? तेव्हा तिथे त्याचं उत्तर आहे आज्ञापत्र. याशिवाय असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो की महाराजांनी युरोपियनांना डॅश डॅश या इमारती बांधू देऊ नयेत असे म्हटलेले आहे. तिथे उत्तर आहे पक्क्या इमारती बांधू देऊ नयेत असे म्हटलेले आहे. तसेच हे जे युरोपीय वसाहतवादी आहेत यांना कोणत्या ठिकाणी जागा देऊ नये असे म्हटलेले आहे, असे आरमारामध्ये म्हटलेले आहे किंवा असे आज्ञापत्र या ग्रंथामध्ये म्हटलेले आहे. तर तिथे आपण जलदुर्ग, खाडी, समुद्रकिनारी अशा ठिकाणी युरोपियनांना, युरोपीय वसाहतीवाद्यांना जागा देऊ नये असे म्हटले गेलेले आहे. तर अशा प्रकारचे हे जे प्रश्न आहेत असे प्रश्न आपल्याला अंतर्गत मूल्यमापन करत असताना किंवा अंतर्गत मूल्यमापन या परीक्षेच्या वेळेस विचारले जाऊ शकतात. तर आपण अंतर्गत मूल्यमापन यासाठी स्वतः अभ्यास करायचा आहे. आपल्या प्रकरणातील 24 नंबरच्या पेजवर असा आराखडा आहे, चौकोन आहे आणि त्या चौकोनामध्ये जाणून घ्या हे सदर आहे आणि त्यामध्ये ही माहिती आहे. तर ही माहिती तुम्ही अभ्यासू शकता. आपल्याला माझे व्हिडिओ आवडले असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि हो, आपल्या काही शंका असतील, अडचणी असतील तर कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका.